नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आमच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आम्ही पप्पांच्या मामाच्या गावात फिरायला गेलो. काल आम्ही माझ्या मामाच्या गावात फिरायला गेलो कसाला. आज पप्पांच्या मामाच्या गावात फिरायला गेलो वांगोड्यात. चला तर वांगोडा बघूया आपण. आज खूप थंडी आहे. तर आम्ही गेलो. पप्पा येतात गाडी घेऊन. रस्तो खडबडीत आहे म्हणून मी चलत गेलोय. हैसून जाऊचा. तर ह्या बघा माझ्या पप्पांचं घर, मामांचं घर इला. ह्या बघा भात कापून ठेवल्यानी. या ह्या बघा मामांचं घर आतमधून. मामा कसालाच्या बाजारात केळी विकूक गेले होत. ही बघा पप्पांची मामी कालच फिरायला नेली. माझी आई लागता. तो दादा आणि ता दीदी. हे बघा मामांचे बैल. 3 बैल होत. ह्या बघा मामांनी भात मारून ठेवल्यानी. किती हातो बघा. खूप शेती करतात. बघा मामाने उड्या केल्याने या गवताचा बरोबर गोला आणि मग मळणी घालतली. हे बघा जाचणी बघा किती लावल्यानी होत. फुला बघा किती होत. हे बघा माड. हे बघा केळी लावल्यानी होत. माड लावल्यानी होत. भरपूर केळी होत. तीच मामा विकून गेले होत. त्यांच्यावरचीच केळी कसालच्या बाजारात. हो बघा दादा आता ढोरा सोडतात चराक. ही बघा तुळस पप्पांच्या बाबांनी बनवल्याने. या खूप वर्ष झाले का. आता दीदी बरोबर लिंबा काढूक जातो.
ही बघा लिंबा. बघा हा बघा दीदी आता लिंबा काढता. ती लिंब ती बघा बावडी वळे. तर आता लिंबा काढल्या आणि आता घरात ह्या कसलं झाड ते काय भारक म्हणतात आणि ही औषधी आहे ती भाजी पण करून खातात आणि त्याचं मुळाचा पण ते त्याचा उपयोग होता म्हणजे आजारावरती. ह्या बघा पप्पायाचं झाड. ती पप्पाया ते बघा हे बघा इथे कारली बघा किती धरली. कारल्याचं झाड आता कारल्याचं झाड आहे आता धरतली. आता या खय धरला धराची सुरुवात झाली. हा बघा काय दोडक्याचं झाड. हा बघा दोडक्याचं झाड. एक दाखव दादा तिथे. हा बघा एक दोडक्या धरला. सीझन संपत दिला दोडक्याचा सीझन संपत दिला. दोडक्याचा आता सीझन संपत दिला. चला मामांनी आता भाजी घातली ती बघूया. मामांकडे वाह पण आहे. पावसात भरपूर पाणी असता. जाऊक मिळणार नाही. हे बघा चिकू धरले होत. किती बघ धरले. हे बघा किती धरले होत. त्या झाडावर पण असत. एक त्या झाडावर पण असत. हे फुलावर हे बघा मस्त वाटतात ना. जास्त हे बघा किती होत. आता भाजी बघ जाते बघ त्या साईडने जा. इकडून जा इकडून. हा जा ही बघा भाजी. हा ही भाजी कसली. ही चवळीची भाजी. हा ही बघा. हे बघा लाल माठ पेरलेलो. हा अजून उगावलो नाही. हा हे बघा छोटे छोटे उगावत. तयार होत बघा बाजूक मुळ्याची हुआ ती पण उगावता. अजून उगावली नाही. हा ही बघा मामांकडे कोंबडीची पिल्लाव भरपूर आहेत. 2 कोंबडी आहेत त्यांची पिल्लाव.
हे बघा पप्पांचे दुसरे मामा येले आहेत. तर आम्ही आता जातो. आम्ही आता घरात चाललो. चल आम्ही टाटा काय नाही काय नाही जातो. टाटा चल. हात जरा, हा? तर आम्ही आता घरात चाललो. मग आम्ही सोडू की आता दव बघा किती पडली आणि सगळीकडे रान आणि झाड आहोत. मामाचा पप्पांच्या मामाचा गाव मस्त हिरवे हिरवे हा सगळीकडे झाडा रान असा. काजू झाडं. तर आम्ही आता पप्पांच्या दुसऱ्या मामाकडे चाललो. रेसून असतो हा. आता ह्या घरीला ह्या बघा ही बघ ही चूरणाची झाडा ह्याची भाजी करतात भरपूर. ह्या बघा होय भात पिकला. कापूचा असं आता यांचा भात कापूचा. हे बघा यांची पण गाय होत. गाय होत बैल होत. ही बघा यांच्या हयव गाय होत भरपूर होत. हे बघा हे कोंबडी होत. हे बघा गोबर गॅस याच्यापासून गॅस तयार होता. हे बघा इकडे त्याची टाकी हा. शान बिन भरपूर हा. आता बंद हा. ह्याच्यातून गॅस तयार होऊन हय येता खराब जाता नंतर. पप्पांचे दुसरे मामा हे वांगडचे माजी सरपंच आताच खैसून